नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बेसनचा पराठा। चला आता बघूया साहित्य। यासाठी लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ, 2 चम्मच रवा, थोडेसे जिरे, थोडीशी तीळ, 1 टमाटर, मिरची पावडर, हिरवी मिरची, कोथिंबीर व कांदा व हळद। चला आपण आता मिक्स करून घेऊया। हे आपण आता मिक्स करून घेतले आहे। तर तेल टाकून आपण तयार करून घेऊया। चला आता आपला गरमागरम पराठा तयार झालेला आहे। तुम्ही पण करून बघा व मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। धन्यवाद।